हॅलो एव्हरीवन. आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजेच ड्युअल स्टेटमेंट्स. आता ड्युअल स्टेटमेंट्स ऍक्च्युअली काय असतात? इफ यू हॅव टू गिव्हन द टू स्टेटमेंट्स, जर तुम्हाला दोन स्टेटमेंट्स दिलेले असेल which contains logical connectives like and or. तुम्हाला माहित आहे लॉजिकल कनेक्टिव्स कोणते? अँड किंवा ऑर ज्या टू स्टेटमेंट्स मध्ये आलेले असतील. And the letters T and C, small t and small c, and the letters T and C. T stands for tautology and C stands for contradiction. Okay? Then they are said to be, मग त्या दोन स्टेटमेंटला आपण ड्युअल म्हणू शकतो. केव्हा? If one can be obtained from the other by replacing and by or T by C किंवा or by and or C by T. म्हणजे याचा अर्थ काय की त्या टू स्टेटमेंट्स मध्ये जर तुम्हाला लॉजिकल कनेक्टिव्स अँड किंवा ऑर आलेला दिसत असेल, टी आणि सी त्यामध्ये आलेला असेल, तर अशा वेळेस तुम्हाला त्या स्टेटमेंटचा ड्युअल बनवता येतो आहे. केव्हा? ज्यावेळेस ऍडला ऑरने किंवा ऑरला ऍडने रिप्लेस करतो आहे, तसंच टीला सीने आणि सीला टीने. आणि म्हणून तिची डेफिनेशन आपण कशी म्हणतोय? अगदी सिंपल डेफिनेशन आहे. इफ टू स्टेटमेंट्स कंटेन लॉजिकल कनेक्टिव्स अँड comma or and the letters T and C, okay, then they are said to be dual of each other if one can be obtained from the other by replacing or by and by or, also T by C and C by T. ओके, मग यामध्ये हा जो अँड आणि ऑर तुम्हाला दिसतो आहे, अँड आणि ऑर, तर याला म्हणतात ड्युअल ऑफ इच अदर. हे जे कनेक्टिव्स तुम्हाला दिसतात, इम्प्लिकेशन किंवा डबल इम्प्लिकेशन मी इथे म्हटलेलं नाहीये किंवा निगेशन म्हटलेलं नाहीये, तर फक्त काय म्हटलेलं आहे? अँड किंवा ऑर. तर हे एकमेकाचे काय झालेले आहे? ड्युअल झालेले आहे. एक एक्झाम्पल आपण घेतो आहे. समजा P or Q या पद्धतीने म्हटलेलं आहे. दिस इज अ कंपाऊंड स्टेटमेंट अँड दिस इज द सिंगल कंपाऊंड स्टेटमेंट. ओके, हे कंपाऊंड स्टेटमेंट आहे आणि याचा जर मला ड्युअल पाहिजे असेल, द ड्युअल ऑफ, म्हणजे आन्सर मध्ये आपल्याला म्हणता येईल द ड्युअल ऑफ P or Q is P and Q. म्हणजेच काय केलेलं आहे? मला जर हे स्टेटमेंट दिलेलं आहे आणि या स्टेटमेंटचा जर मला ड्युअल बनवायचा असेल, तर हा ड्युअल बनवत असताना मी या ऑरच्या जागेवर फक्त काय लिहिलेलं आहे? अँड रिप्लेस केलेलं आहे, बाकी दुसरं काहीही केलेलं नाही. ओके, परत एक एक्झाम्पल घेतो आहे. टी अँड निगेशन क्यू, अशा पद्धतीचं मी स्टेटमेंट घेतलेलं आहे. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे टी मीन्स व्हॉट, टॉटॉलॉजी, अँड सी मीन्स कॉन्ट्राडिक्शन. मग यामध्ये टी अँड निगेशन क्यू जर असेल तर याचा ड्युअल कसा बनेल? तर द ड्युअल ऑफ टी अँड निगेशन क्यू इज, वी रिप्लेस दिस टी बाय स्मॉल सी and by or, negation as it is, and then Q, and this is the dual of this statement. या स्टेटमेंटचा हा काय झालेला आहे? ड्युअल झालेला आहे. एवढं सिंपल आहे. त्यानंतर एक परत मी काय घेतोय? लॉजिकल इक्विव्हॅलन्स असणार स्टेटमेंट घेतो आहे. निगेशन ऑफ P and Q अशा पद्धतीने घेतोय. इक्विव्हॅलेंट negation P or negation Q.
and we want the dwell of this statement. या स्टेटमेंटचा मला dwell पाहिजे आहे, आणि dwell पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की and ला or ने, or ला and ने रिप्लेस करा. टी जर आलेला असेल, स्मॉल टी जर आलेला असेल तर स्मॉल सी ने, आणि स्मॉल सी जर आलेला असेल तर स्मॉल टी ने. ओके, मग आता याचा मला ड्वेल लिहायचा आहे. द ड्वेल इज काय करा, निगेशन बद्दल मी काही म्हटलेलं नाही म्हणून हा निगेशन ऍज इट इज. त्यानंतर पी स्टेटमेंट सुद्धा ऍज इट इज. आणि आता हा जो अँड आलेला आहे त्याला ऑर ने रिप्लेस करा, मीन्स ऑर झालेला आहे क्यू. इक्विव्हॅलंट निगेशन परत ऍज इट इज. परत तुम्हाला इथे ऑर आलेला दिसतो आहे म्हणून अँड, आणि त्यानंतर निगेशन क्यू. ओके, अँड धिस लॉजिकल इक्विव्हॅलन्स इज द ड्वेल ऑफ धिस लॉजिकल इक्विव्हॅलन्स. त्या लॉजिकल इक्विव्हॅलन्स हा लॉजिकल इक्विव्हॅलन्स ड्वेल झालेला आहे. ओके, याच्यावरती आपण काही प्रॉब्लेम्स घेऊ आणि तुम्हाला त्याच्यावरती असाइनमेंट दिली जाईल आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे. ठीक. नाउ द क्वेश्चन इज राइट द ड्वेल्स ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग. आपल्याला या पद्धतीचा जो क्वेश्चन आहे तो बोर्ड मध्ये 1 मार्क साठी तरी विचारला जातो. ओके, अँड दॅट इज इम्पॉर्टंट, अगदी इम्पॉर्टंट आहे. आता याचा जर ड्वेल लिहायचा असेल तर आन्सर काय लिहाल, अगदी सोपी आहे. द ड्वेल ऑफ कुठला स्टेटमेंट दिलेला आहे, निगेशन ऑफ पी और क्यू अँड पी अँड निगेशन क्यू और यस. ओके, या पद्धतीचा स्टेटमेंट दिला गेलेला आहे. आणि याचा जर आपल्याला ड्वेल पाहिजे असेल तर काय असेल, इज निगेशन ऍज इट इज, पी अँड क्यू म्हणजेच ऑर ला रिप्लेस केलेला आहे अँड ने. त्यानंतर परत अँड, हा जो अँड आहे त्याला परत कशाने रिप्लेस करा, ऑर ने. देन पी और निगेशन क्यू, परत ऑर ला अँड ने, अँड यस, अँड दिस इज द ड्वेल ऑफ दिस स्टेटमेंट. या स्टेटमेंटचा हा झालेला आहे ड्वेल. ओके, परत एखादं एक्झाम्पल घेतोय, 3rd नंबरच. द ड्वेल ऑफ C or P and Q is काय करता येईल, C रिप्लेस बाय स्मॉल टी. C ला आपण स्मॉल टी ने रिप्लेस करतो आहे, R ला अँड ने, देन P परत अँड ला R ने रिप्लेस करा आणि Q, अँड दिस इज आवर आन्सर. ओके, परत यामध्ये समजा या लास्ट एक्झाम्पल आपण घेऊ. तसं the dwell of P and Q or R equivalent P and Q or P and R. This P, Q, R, yes, all these are the simple statement. These सर्वच्या सर्व simple statement असतात. Is आता याचा ड्वेल काय असेल, तर P अँड ला रिप्लेस करतो आहे ऑर ने, देन क्यू परत ऑर ला रिप्लेस करा अँड ने, इक्विव्हॅलंट पी अँड क्यू और सॉरी या अँड ला रिप्लेस करा ऑर ने, देन ऑर ला रिप्लेस कशाने, अँड ने, आणि परत पी अँड ला रिप्लेस करा ऑर आणि आर. म्हणजेच ड्वेल ऑब्टेन करत असताना फक्त एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, अँडच्या जागेवर ऑर लिहा, ऑरच्या जागेवरती अँड लिहायचं आहे, स्मॉल सी ला स्मॉल टी ने रिप्लेस करायचं आहे आणि स्मॉल टी ला स्मॉल सी ने. ओके, एवढा सिंपल कन्सेप्ट आजचा आहे. आणि यानंतर आपल्याला निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ डिजंक्शन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन आणि निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन हा जो पार्ट आहे हा नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण घेतोय.